Now friends, we have taken the first para in the part seconds, the videos on saying please. Here is the part 3, means the next passage on saying the please has written these lessons Alfred George Gardner's. He has told to us that what are the importance have used in our private life the words of courtesy. वर्ड्स ऑफ कर्टसीचं महत्त्व आपल्या खाजगी जीवनामध्ये किती आहे, विच आर द रोल्स दॅट, त्या कोणत्या अशा भूमिका, दीज आर द वर्ड्स आर यूज ऑर प्ले इम्प्लिमेंटेशन्स इन अवर टू द लाईफ दॅट, आपल्या जीवनामध्ये या अशा शब्दाची काय अशी भूमिका आहेत, दॅट लाईक फॉर दीज आर टू द एक्सप्लेनेशन्स हॅव टू द गिवन इन दिस टू द लेसन दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टन्स हॅव टू द मॅनर्स अँड टू द इटिक्वेट्स. वर्तन जे काही म्हटलं जात असतात, सभ्यतापणा जे काही म्हटलं जात असतात, ती सभ्यता आणि वर्तवणूक आपली कशी असायला पाहिजे, दॅट लाईक फॉर दीज आर द एक्सप्लेनेशन हॅज टू बी द स्टार्ट. हिअर इज टू द लेसन पेज नंबर 15 हिअर हॅज टू द फर्स्ट पॅराग्राफ I have to the read. There is no allowance for moral and intellectual damages in the matters. This does not mean that the damages are negligible. That yes, now that like for these are the incidents have to the happen that with the passengers means employer and to the liftman, that liftman आणि त्या पॅसेंजर मधील म्हणजे त्या एम्प्लॉयर मधील कशा पद्धतीचा प्रसंग घडला गेलेला होता. वी हॅव टू द नोन दॅट. And now at a time that there is no allowance for moral and intellectual damages in this matter that yes, moral बौद्धिक आणि नैतिक जे काही म्हटलं जात असं, बौद्धिक आणि नैतिक जर गुन्हा जर असेल, काही प्रसंग गुन्हा जर घडला गेलेला असेल तर अशा वेळेस जे काही म्हटलं जात असतात त्याची भरपाई देर इज नो अलाउन्स दॅट, त्या माध्यमातून त्या पद्धतीची कोणती अशी भरपाई जी काही म्हटलं जात असतात अशा त्या प्रकरणामध्ये नैतिक आणि बौद्धिक हानी जरी झाल्या गेलेली असेल तर अशी कोणती त्या ठिकाणी भरपाई मिळत नाहीत. दिस डज नॉट मीन दॅट द डॅमेजेस आर निग्लिजिबल, म्हणजे याचाच अर्थ किंवा जो काही गुन्हा जो काही झाल्या गेलेला असेल व जे काही नुकसान जे काही झाल्या गेलेलं असेल तर त्या नुकसानाला काही एक विशिष्ट असं शुल्लक म्हणून समजतासुद्धा कामा नाही. Now it is probable that the liftman was much more acutely hurt by what he regarded as a slur standing than he would have been if he had a kick on the shins, for which he could have got a legal redress. That yes, it is a probable म्हणजे शक्यता, that the liftman was much more acutely hurt. That yes, या ठिकाणी जे काही त्याचं नुकसान जे काही झाल्या गेलेलं असेल ते नुकसान किरकोळ आहे असंही सुद्धा आपण म्हणू शकत नाही, परंतु लिफ्टमॅन मात्र या ठिकाणी इट इज प्रोबेबल दॅट द लिफ्टमॅन वॉज मच मोर ॲक्युटली हर्ट. यस, शक्यता आहे की तो त्या ठिकाणी दुखावल्या गेलेला असेलच. व्हॉट इज रिगार्डेड ॲज अ स्लर अपॉन हिज सोशियल स्टँडिंग, कारण समाजामध्ये राहत असताना एखादी कलंक अशा पद्धतीची जर घटना जर घडल्या गेलेली असेल तर तो एक कलंक जो काही म्हटला जात असतो तो कलंक समजला जात असतात. अँड दॅन ही वुल हॅव बीन, का म्हणते की असा जो काही कलंक जो काही बसला गेलेला असतो नाही एखाद्याने विशिष्ट अशा पद्धतीचं बीन इफ ही हॅड अ किक ऑन द शिन्स दॅट, का म्हणते की एखाद्याने जर विशिष्ट अशा पद्धतीचं मागून येऊन जर मारल्या गेलेलं असेल दॅट अ टाईम दॅट फॉर विच ही कुड हॅव गॉट अ लिगल रिड्रेस दॅट, तर त्यावेळी जे काही म्हटलं जात असतात दीज आर टू द वाउंड्स दॅट, एखादी जखम जरी झाल्या गेलेली असेल, वेदना जरी झाल्या गेलेली असेल, एखाद्याने विशिष्ट अशा पद्धतीचं मागून येऊन जर लात जर मारल्या गेलेली असेल तर त्यासाठी विशिष्ट अशा पद्धतीचं फॉर विच ही कुल हॅव गेट अ लिगल रिड्रेस दॅट, तर त्याला कायदेशीर अशा पद्धतीची त्याला आपण म्हणतो कारवाई जे काही म्हटलं जात असतात ती कायदेशीर कारवाई आपण त्या पद्धतीची करून समाधान त्या ठिकाणी मिळवू शकतो. बट द पेन ऑफ अ किक ऑन द शिन्स सून पासेस अवे, का म्हणते अशा पद्धतीचं पेन, अशा पद्धतीची शारीरिक इजा द पासेस अवे दॅट, तर त्या पद्धतीचं जे काही दुःख जे काही म्हटलं जात असतात ते दुःख काही दिवसानंतर निघून जाईल. बट द पेन ऑफ अ वाउंड अप टू अवर सेल्फ रिस्पेक्ट ऑर टू अवर व्हॅनिटीज मे पॉइझन अ होल्ड दॅट, मात्र अशी वेदना असं दुःख जे काही म्हटलं जात असतात जर अशी एखादी दुखापत जर झाल्या गेलेली असेल कशी टू अवर सेल्फ रिस्पेक्ट दॅट,
एखाद्याच्या स्वाभिमानावर जे काही म्हटलं जात असतात, एखाद्याच्या स्वाभिमानाला जर विशिष्ट अशा पद्धतीचं दुखावल्या गेलेलं असेल अँड अवर टू द व्हॅनिटीज दॅट, किंवा एखाद्याचा जो अभिमान आहे त्या अभिमानाच्या गोष्टीला जर दुखावल्या गेलेलं असेल तर नाव दीज आर टू द डेज फॉर देमसेल दॅट, तो दिवस त्यांच्याकरिता मात्र एक दुःखदायक असा तो संपूर्ण दिवस त्या ठिकाणी संबोधल्या जात असतात. नाव the pain of a kick on the shins soon passes away, but the pain of wound to our self-respect or our vanity may poison a whole day. Yes, that like for these are the activities will be asked in examination. That is the possibility that. Now, what are the meaning that? Yes, the explain the sentence that. या विशिष्ट अशा सेंटेन्सचा अर्थ काय, त्याचं स्पष्टीकरण जे काही म्हटलं जात असतात ते स्पष्टीकरण द्या. That like for these are the activity will be asked in examination. Yes, this mean that if the we are physically attacked or to the injured, का म्हणते की एखाद्याने आपल्याला शारीरिकदृष्ट्या इजा जे काही म्हटलं जात असतात ती इजा जर आपल्यावरती जर झाल्या गेलेली असेल, अटॅक जर झाल्या गेलेली असेल तर यस द पेन ऑफ द वाउंड्स विल सून हील अँड बी फॉरगॉटन दॅट. तर जे काही वेदना जे काही झाल्या गेलेली असेल त्या वेदना आपोआप भरून निघेल आणि काही दिवसानंतर आपण त्या विसरून सुद्धा जाऊ. बट इफ अवर सेल्फ रिस्पेक्ट ऑर प्राईड, मात्र कुणी जर आपल्या स्वाभिमानाला, जर कुणी जर आपल्या गर्वाला, अभिमानाला जर विशिष्ट अशा पद्धतीने दुखावण्याचा जर प्रयत्न जर केला गेलेला असेल, हर्ट जर करण्याचा प्रयत्न केला गेलेला असेल तर इट मे पर्सन अवर लाईव्स अँड बिहेवियर फॉर अ मच लॉंगर टाईम दॅट. तर मात्र बऱ्याचशा वेळपर्यंत अशा घटना जे काही म्हटल्या जात असतात, एखाद्याने आपल्या स्वाभिमानाला दुखवल्यानंतर मात्र ते शब्द लाईफ फुल ऑफ द डे जे काही म्हटलं जात असतात, संपूर्ण दिवसभर म्हणा किंवा संपूर्ण जीवनभर मात्र ते त्या पद्धतीचे टोचत असतात. दॅट इज फॉर टू द अ क्राईम दॅट, तो एक मोठा असा गुन्हा त्या ठिकाणी संबोधला जात असतात. आय कॅन इमॅजिन दॅट द लिप मॅन दे नीड द रिलीफ ऑफ थ्रोविंग द ऑथर ऑफ हिज वाउंड ऑफ द लिप ब्रुडिंग ओव्हर द इन्सल्ट बाय द हवर दॅट. यस, आय कॅन इमॅजिन दॅट. यस, लेखक या ठिकाणी कल्पना करू शकतील की नाव दीज आर द पर्सन्स हॅव टू द लिप मॅन दॅट, जे काही त्या लिपमॅनला जे काही दुःख जे काही झाल्या गेलेलं असेल, जी काही अवहेलना जे काही झाल्या गेलेली असेल त्या अवहेलना करणाऱ्या व्यक्तीला लिपमधून बाहेर काढून दिलेल्या प्रत्युत्तराची किंमत. यस, द रिलीफ दॅट, रिलीफ म्हणजे सुख चैन. द लिप मॅन डे नीड द रिलीफ ऑफ अ थ्रोविंग, द थ्रोविंग म्हणजे त्या व्यक्तीला लिपमधून काढून देत असतं ज्या पद्धतीचं त्याला दुःख जे काही झाल्या गेलेलं असेल, ऑथर ऑफ हिज वाउंड ऑफ द लिप दॅट, त्या लिपमधून त्या व्यक्तीला हकलून देत असताना मात्र, त्या अपमान करत असताना मात्र या व्यक्तीला सुद्धा मात्र, या लिपमॅनला सुद्धा मात्र दुःख झाल्या गेलेलं असेल. बट ब्रुडिंग ओव्हर द इन्सल्ट बाय द हवर दॅट, मात्र त्या घटनेच्या माध्यमातून आता मात्र त्याला तासनतास त्या गोष्टीपासून सुटका करण्याकरता जे काही म्हटलं जात असतं चिंताग्रस्त अवस्थेमध्ये त्या ठिकाणी त्याला राहावं लागत होतं. विजिटिंग हिज वाईफ इन द इव्हनिंग ॲज द ओनली वे ऑफ रिस्टोरिंग हिज इक्विलिब्रियम दॅट, द बॅलन्स दॅट. आणि मग जीवनामध्ये जे काही म्हटलं जात असतात, आयुष्यामध्ये त्याला विशिष्ट अशा पद्धतीचं पूर्ववत मनस्थिती जर आणायची जर असेल, इक्विलिब्रियम मीन्स टू द बॅलन्स दॅट, जर त्याला रिस्टोरिंग बॅलन्स इज टू द लाईफ दॅट, त्याचं जीवन जर त्याला पूर्ववत जर आणावं लागत असेल तर दॅट इज द वे दॅट वेन ही हॅज टू द कन्व्हर्सेशन्स विथ हिज टू द वाईफ दॅट आफ्टर दॅट विजिटिंग. तर ते संपूर्ण त्याच्या पत्नीला संध्याकाळी भेटल्यानंतरच मात्र ते दुःख त्याचं कमी होणार होतं. बट for there are a few things more catching than bad temper and bad manner that. Yes, now the some example has to the given a writer that. Yes, the few things that, बऱ्याचशा छोट्या क्षुल्लक गोष्टी जे काही म्हटल्या जात असतात. now the catching that bad temper and to the bad manner has to the happen there. एक गैरवर्तणूक ज्याला म्हटला जात असतात किंवा एक संताप वृत्ती जे काही म्हटला जात असतात, ते संताप वृत्ती किंवा गैरवर्तणूक होण्याकरता फारच छोट्या छोट्या गोष्टी जी काही म्हटल्या जात असतात, ते छोट्या छोटी गोष्टी त्या ठिकाणी सहजपणे कारणीभूत त्याला घडत असतात किंवा मनस्थिती बिघडवण्याकरता म्हणा किंवा एखाद्याला संताप जो काही म्हटला जात असतो तो संताप आणण्याकरता फार छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी कारणीभूत असतात. हिअर इज द वन एक्झाम्पल हॅज टू द गिवन व्हेन सर अँथोनीज ॲब्सोल्यूट bullied the captain absolute, the latter went out and bullied his man Fag, whereupon the Fag went out downstairs and knocked the page boy that. Yes, the example at the Sir Anthony Absolute. Yes, now these are to the one of the dramas that has the 1775. The comedy is by the Sheridan that. Sheridan नावाचे जे काही लेखक जे काय असेल त्या लेखकाच्या माध्यमातून हा विशिष्ट असा कॉमेडी एक
ड्रामा त्या ठिकाणी सादर झाला गेलं होतं. नाव इन दिस टू द ड्रामाज हॅज टू द नेम द रिवॉल्स 1775 दॅट जो काही रिवॉल्स असेल त्या रिवॉल्सच्या माध्यमातून हा एक ड्रामा त्या ठिकाणी सादर केला. त्याच्यामधलं हे कॅरेक्टर आहेत सर अँथोनी ॲब्सोल्यूट बलिड कॅप्टन ॲब्सोल्यूट दॅट. यस, सर अँथोनी जेव्हा त्याच्या मुलावरती रागावले किंवा व्हेन ही हॅज द बुलिड टू हिज सन दॅट कॅप्टन ॲब्सोल्यूट, जेव्हा सर अँथोनी त्या कॅप्टन ॲब्सोल्यूटवर जेव्हा रागावली किंवा जेव्हा त्याला धमकावलं, दॅट इज द अफेक्ट दॅट, त्याचा परिणाम जर काय जर झाला, द लॅटर वेंट आउट अँड बलिड हिज मॅन दॅट फाग. तर त्या कॅप्टनचा जो कोणी नौकर असेल, त्याच्या हाताखालचा जो काही माणूस असेल, आणि हिज टू द नेम वॉज टू द फाग दॅट, त्याचं फाग असं नाव होतं. त्या फागवरती नाव दिस आर टू द पर्सन्स हॅव टू द स्कॉल दॅट आर टू द अँग्री ऑन हिम दॅट, त्याच्यावरती ते चिडल्या गेलेले होते. नाव दिस आर टू द फाग हिज टू द ऑनर, त्याचा जो काही मालक जो काय असेल कॅप्टन्स ॲब्सोल्यूट दॅट व्हेन ही हॅज टू द अँग्री ऑन हिम फाग दॅट द फाग हॅज टू द वेंट आउट द डाऊनस्टेअर. मग काय झालं की फाग खाली गेला अँड नाव हिज टू द बॉटम दॅट, त्याच्या खालचा जो कोणी व्यक्ती असेल, नाव दिस द पेज बॉय दॅट, पेज बॉय एक विशिष्ट असा काम करणारा मुलगा होता. त्या काम करणाऱ्या मुलाला, नौकराला जे काही म्हटलं जात असतात, त्याने खाली जाऊन त्या पद्धतीची त्याला एक लात मारण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. दॅट इज द अफेक्ट दॅट दिज आर टू द, त्याला आपण म्हणतो की संकल जे काही म्हटलं जात असतात, एक संकल, एक साखळी कशी निर्माण झाली. नाव दिस आर टू द सर अँथोनी ॲब्सोल्यूट दॅट, सर अँथोनी त्याच्या त्या मुलावरती रागावले, कॅप्टनवरती रागावले. नाव दिस आर टू द कॅप्टन्स हॅव टू द स्कॉल हिज टू द सर्वंट फाग दॅट, तर फागवर त्या पद्धतीचे ते कॅप्टन ॲब्सोल्यूट रागवले. त्याच्यानंतर त्या फागला राग आल्यामुळे ते काय झाला, तो खाली गेला आणि त्याचा जो नौकर जो काय असेल पेज बॉय, त्या नौकराला त्याने लात मारण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. दॅट लाईक फॉर दीज आर द एक्झाम्पल दॅट्स हाऊ हॅज टू द इन्क्रीजिंग इन द सोसायटीज हॅज क्रिमिनल. समाजामध्ये जो गुन्हेगारी जे काही म्हटलं जात असतात, ती गुन्हेगारी कशा पद्धतीची वाढत जाऊन राहिल्या गेलेली होती, त्याचं एक उदाहरण जे काही म्हटलं जात असतात, ते उदाहरण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. Here is the activities will be asked in examination. The example of Sir Anthony absolute bullets the captain absolute that. सर अँथोनीने आपला मुलगा कॅप्टन ॲब्सोल्यूटला धमकावल्यानंतर त्याचा काय असा परिणाम झाला गेलेला होता. द इलुस्ट्रेट दिस सेंटेन्स दॅट यस दिस आर टू द डिस्क्राईब इन द अॅनेक्डॉट दॅट, त्या छोट्याशा अशा त्या अॅनेक्डॉट म्हणून त्या विशिष्ट अशा छोट्याशा प्रसंगाच्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. दीज आर द सर अँथोनीज बुलिट ही द सन कॅप्टन ॲब्सोल्यूट दॅट. सर अँथोनी बुलिट जेव्हा आपल्या त्या मुलावरती रागावले, त्याला जेव्हा त्याला धमकावलं. नाव दीज आर टू द हू गोज ऑन द फुल्ली हिज मॅन फाग दॅट, तर मात्र तो कॅप्टन त्याचा नौकर फाग याच्यावरती रागवल्या गेलेले होते. हू इन टर्न ॲझॉर्ड्स द पेज बॉय डाऊन स्टेअर दॅट, आणि त्याचा परिणाम जर काय जर झाला गेलेला असेल तर तो फाग खाली जाऊन त्या नौकर मुलगा जो काय म्हटला जात असता नौकर मुलावरती त्यांनी त्या पद्धतीचा हल्ला केला गेलेला होता. प्रोबॅबली द मॅन हू सेड टॉप टू द लिफ्ट मॅन वॉज रिअली only getting back on his employer who had not said good morning to him because he himself had been henpecked at breakfast by his wife, to whom the cook had been insolent because the housemaid had answered her back that. Yes, probably the man who said it top. Yes, why for these are the incidents has to the happen that. Why for these are the lift man throwing in the lift the passenger or to the employer that. त्या एम्प्लॉयरला त्याने बाहेर का काढल्या गेले, तर व्हॉट इज द रिझन दॅट. द प्रोबॅबली द मॅन हू सेड इट टॉप टू द लिफ्ट मॅन वॉज रिअली ओनली गेटिंग बॅक ऑन इज एम्प्लॉयर हू हॅड नॉट सेड गुड मॉर्निंग टू हिम दॅट. कदाचित जे काही म्हटलं जात असतं की ज्याने लिफ्टमॅनला, म्हणजे ज्याने लिफ्टमॅनला नुसते टॉप म्हटले, तोही कदाचित त्याच्या मालकावरचा राग जो काही म्हटला जात असतो तो राग व्यक्त करीत असावा. व्हाय बिकॉज, कारण ज्याने त्याला गुड मॉर्निंग त्या पद्धतीचं म्हटलं नव्हतं आणि म्हणून त्या व्यक्तीला सुद्धा मात्र त्याच्या त्या मालकाकडून मात्र त्या ठिकाणी अपमान सहन करावा लागला गेलेला होता. कारण त्याला त्याच्या बायकोने, कारण हुज पर्सन
who had not said good morning to him because he himself had been handpicked as a breakfast by his wife. That कारण त्याच्या त्या ब्रेकफास्टच्या वेळेस त्याची वाईफ जे काही म्हटला जात असतात त्या वाईफच्या माध्यमातून कदाचित बहुतेक करून जेवणाच्या वेळेस न्याहारीच्या वेळेस त्याचा एक संताप जो काही म्हटला जात असतो तो भडकल्या गेलेला असा. त्याच्या पत्नी मात्र त्याच्यासोबत त्या पद्धतीची वागल्या गेलेली नसावी. टू होम द कुक दॅट वाईफ फॉर हिज टू द वाईफ हॅज टू द बिहेवियर दॅट. त्याची पत्नी त्याच्यासोबत का अशी वागल्या गेलेली होती. द कुक हॅड बीन इन्सोलंट दॅट. कारण त्या पद्धतीचं त्या स्वयंपाकाकडून त्या स्त्रीचा त्या पत्नीचा अपमान झालेला असावा. वाय फॉर दीज आर टू द कुक्स हॅड बीन इन्सोलेंट दॅट. तो कुक मात्र स्वयंपाकीन जे काही म्हटला जात असतात ती स्वयंपाकीन त्या एम्प्लॉयरच्या पत्नीसोबत अशी का बरं वागल्या गेली होती. बिकॉज द हाऊसमेड हॅड आन्सर हर बॅक दॅट. तर कारण काय होतं तर त्या घरची जी काही नोकराणी जे काही म्हटला जात असतात ती नोकराणी त्या स्वयंपाकवाल्यासोबत किंवा स्वयंपाक करण्यावाल्यासोबत मात्र असभ्यपणाने उत्तर तिने त्या ठिकाणी दिल्या गेलेलं होतं. दॅट लाईक फॉर दिस आर टू द इन्सिडंट हॅज टू द हॅपन टॉप टू बॉटम दॅट ऑर बॉटम टू टॉप दॅट. म्हणजे खालपासून तर वरपर्यंत जे काही घडल्या गेलेलं होतं त्याला कारण जर असेल तर येस दॅट लाईक फॉर दीज आर द एक्झाम्पल हॅज टू द रायटर गिवन दॅट येस ही हॅज टू द गिवन द डायग्राम येस मेड. नाव इल-ट्रेटेड हॅव टू द कुक दॅट. Cook ill-treated to the wife that. Wife has to be the nag that is to the husband. Employer that. And employer these are the persons have to the not wish that. कदाचित त्याने त्या पद्धतीचं गुड मॉर्निंग म्हटलं गेलेलं नसावं. therefore these are the persons have to the leave passengers or to the employees have to the impolite to the liftman that. आणि म्हणून त्या लिफ्टमॅन सोबत मात्र तो पॅसेंजर किंवा तो एम्प्लॉयर मात्र त्या असभ्यसारखा तो वागल्या गेला. ही नॉट टू द सेड have to the please the top that only for have to the use the words top that. We infect the words with our ill humors that. जे काही परिणाम जे काही किंवा दैनंदिन जीवन जे काही म्हटला जात असतं किंवा जे काही वातावरण जे काही म्हटला जात असतात we infect the words with our ill humor that. म्हणजे हे जे काही संपूर्ण वातावरण जे काही म्हटला जात असतं दूषित जर कशामुळे जर होत असेल तर ते आपल्या त्या वागणुकीमुळे. Bad manners probably do more to poison the stream of the general life than all the crimes in the calendar that. कारण की किंबहुना दैनंदिन जीवन प्रवाह जो काही गढूळ जो काय होत असतो तो गढूळ होण्याला कारणीभूत कारण जर असेल तर अवर बॅड मॅनर दॅट. आपली वाईट वागणूक किंवा आपलं वाईट वागण्याची पद्धत जी काही म्हटला जात ती. लाईफ दॅन ऑल द क्राईम्स इन द कॅलेंडर. म्हणजे दैनंदिन जीवन जे काही म्हटला जात असतात दिनदर्शिका जे काही म्हटला जात असतात त्या दिनदर्शिकेतील सर्व गुन्ह्यापेक्षा वाईट जर असेल तर अवर टू द बॅड मॅनर दॅट. तर आपलं शिष्टाचार जो काही म्हटला जात असतो तो वाईट शिष्टाचार कदाचित सामान्य जीवनामध्ये विशिष्ट अशा पद्धतीचं एक गढूळपणा जो काही म्हटला जात असतो एक विष जे काही म्हटला जात असतात ते विष पसरवण्याचं ते काम करत असतात. हिअर इज टू द ॲक्टिव्हिटीज लिस्ट द पीपल दॅट मेड द पॅसेंजर रूड अँड इल मॅनर दॅट. त्या पॅसेंजरला असं रूड किंवा इल मॅनर का वागावं लागल्या गेलेलं होतं त्याला कारणीभूत असे कोणते लोक होते की त्या माध्यमातून तो पॅसेंजर त्या असभ्य वागणूक त्याला त्या ठिकाणी करावं लागल्या गेलेली होती. और सेकंड एक्झाम्पल हॅज टू द गिवन दॅट एक्सप्लेन द स्टेटमेंट बॅड मॅनर प्रोबॅबली डू मोर टू पॉयझन द स्ट्रीम ऑफ द जनरल लाईफ दॅन ऑल द क्राईम्स इन द कॅलेंडर दॅट. कारण ते की एक विशिष्ट अशा पद्धतीचं वाईट वागणूक जी काही म्हटला जात असतात ती वाईट वागणूक संपूर्ण आपल्या जीवनामध्ये एक विशिष्ट अशा पद्धतीचं गढूळपणा जो काही म्हटला जात असतो गढूळपणाचा प्रवाह जो काही म्हटला जात असतो प्रवाह निर्माण करत असतो. जो प्रवाह एखाद्या दिनदर्शिकेच्या माध्यमातून गुन्हा झालेल्या कृतीच्या माध्यमातून मात्र आपलं जीवन गढूळ होत नाही तर ते एका छोट्याशा गोष्टीचं बॅड मॅनरच्या माध्यमातून संपूर्ण जीवन हे आपलं गढूळ होत असतात. नाव what is the meanings these are the sentence that or these are the statement has to the given. Yes, now these are to be the it is the true that ते खरं आहे. Now that like the bad manners has to the created that like to our private lives has to the poison that. आपल्या जीवनामध्ये ते गढूळपणा जर कशा माध्यमातून जर येत असेल तर बॅड मॅनर आणि इट इज द ट्रू दॅट आणि ते बिलकुल खरं आहेत. नाव इट कॅन बी सीन ॲज द रूड बिहेवियर ऑफ अ हाऊसमेड दॅट. हे कशामुळे झालं तर ती हाऊसमेड घरची नोकराणी जे काही म्हटला जात असतात. यस शी हॅज टू बी द बिहेवियर द कुक दॅट.
व्यक्ती त्या कुकसोबत त्या पद्धतीची वागली. कुक जो काही म्हटला जात असतो द पॅसेंजर्स द वाईफ दॅट, त्या पॅसेंजरच्या वाईफसोबत त्या पद्धतीचा वागल्या गेलेला होता. ना कुक अँड द लिपमॅन दॅट लाईक फॉर दीज आर टू द पर्सन्स हॅव टू इन्क्रीज दॅट. अशा पद्धतीचं ते एकापासून दुसऱ्याकडे, दुसऱ्यापासून तिसऱ्याकडे जो काही म्हटला जात असतो त्या पद्धतीचा तो गुन्हा वाढत गेला. तिरस्कार एकमेकाचा तो वाढत गेला. अँड दीज आर टू द हेटेड्स अमॉंग दीज आर द पर्सन दॅट, त्या व्यक्तीच्या माध्यमातून जो काही तिरस्कार जो काही वाढला गेलेला होता तो तिरस्कार याचा रिझल्ट जर काय जर असेल तर नाव दॅट लाईक फॉर दीज आर द क्राईम्स हॅज टू द हॅपन दॅट. तर त्या पद्धतीचा मग तो गुन्हा त्या जीवनामध्ये घडत असतो. द बॅड मॅनर्स बिकम अ पॉयझन विच रिझल्टेड इन द क्रिमिनल ॲक्टिव्हिटी दॅट. आणि मग वाईट जी वागणूक जे काही म्हटलं जात असतं ते वाईट वागणूक समाजामध्ये एखादी विशिष्ट अशा पद्धतीचे आपल्याला गुन्हा करण्याकरता कारणीभूत कारण संबोधल्या जात असतात. फॉर वन वाईफ हू गेट्स अ ब्लॅक आईज फ्रॉम अँड अदरवाईज good nature husband there are 100 who lives a life martyrdom under the shadows of a morose temper, but all the same the law cannot become the guardians of our private manner that yes for one wife that example has to the given that one of the wife that एखादी पत्नी जी काही म्हटलं जात असतात yes is to the husbands have to be the box on his to the eyes that कारण ते एखाद्या पतीच्या माध्यमातून एखाद्या स्त्रीला जो काही म्हटला जात असतो बॉक्सिंग ज्याला म्हटला जात असतो त्या पद्धतीचा तिला तो त्रास होत असतात. अँड नाव द गेट्स अ ब्लॅक आय फ्रॉम अँड अदरवाईज द गुड नेचर हजबंड दॅट. आणि त्या पतीकडून मात्र तिला त्या पद्धतीची वागणूक मिळाल्यानंतर मात्र ती स्त्री त्या नवऱ्याकडून जर एखादी शारीरिक हिंसा जर झाल्या गेलेली असेल तरीसुद्धा मात्र 100 हू लाईव्स अ लाईफ ऑफ अ मॅरटॉड्रीम दॅट्स. तर त्या माध्यमातून एका स्त्रीला जरी जर त्रास जर होत असेल त्या एका स्त्रीवरून मात्र हजारो स्त्रिया जे काही म्हटला जात असतात एक आपल्या पतीचं वागणूक जे काही म्हटला जात असतात ते गुड नेचर हजबंड दॅट त्या माध्यमातून त्याच्या समोर मात्र पूर्णतः शहीद होत असतात. अंडर द शॅडोज ऑफ अ मोरोस टेम्पर दॅट एक संताप जरी आल्या गेलेला असेल तरी मात्र त्या स्त्रिया त्या पतीसमोर मात्र त्या पद्धतीच्या नतमस्तक होत असतं. बट ऑल द सेम द लॉ कॅन नॉट बिकम द गार्डियन ऑफ अवर प्रायव्हेट मॅनर. मग अशा एखाद्या पतीकडून एखाद्या स्त्रीला जर त्रास जर होत जर असेल तर तो त्रास जो काही एखाद्या नवऱ्यामुळे जर होत असेल अत्यंत क्रोधी नवऱ्यामुळे जर त्याला जर एखादी त्रास जर होत असेल तर तरीसुद्धा मात्र त्या स्त्रिया स्वतःला शहीदाचं आयुष्य म्हणून त्याच पतीसोबत किंवा त्याच व्यक्तीसोबत जगण्याचा त्या प्रयत्न करत असतात. कारण दिस इज द प्रायव्हेट मॅटर्स दॅट. कारण हे एक प्रायव्हेट मॅटर असतात, खाजगी अशी गोष्ट असतात आणि अशा या खाजगी गोष्टीमध्ये वागणुकीचा जो काही म्हटला तर शिष्टाचाराचा कोणताही विशिष्ट अशा कायद्याच्या माध्यमातून मात्र त्याला आपण त्या पद्धतीचं ज्याला म्हणतो आपण कायदा जो काही म्हटला जातो कायदा मात्र खाजगी जीवनामध्ये त्या पद्धतीचा तो लागू करू शकत नाही. हिअर इज टू द दॅट लाईक फॉर दीज आर टू द वाईफ्स in under the husband that distinguish between a legal offense and a moral offense on the basis of the given words in the exact. या ठिकाणी काही या पॅसेजमध्ये विशिष्ट अशा पद्धतीचे काही लीगल ऑफेन्सचे शब्द आणि मोरल ऑफेन्सचे शब्द या ठिकाणी नैतिक गुन्ह्याचे शब्द काही दिले गेलेले आहेत. हिअर इज द एक्झाम्पल्स वर्ड्स हॅज टू द व्हायलन्स, मोरोस टेम्पर, बॉक्स, बीइंग इन्सोलेंट, किक ऑन द शीन्स अँड बॅड मॅनर असे 6 शब्द या ठिकाणी दिल्या गेलेले आहेत. त्या 6 शब्दाचा आपल्याला 2 असे कॉलम करून लीगल ऑफेन्स अँड मोरल ऑफेन्सचा कॉलम करून त्या ठिकाणी 3-3 शब्द त्या ठिकाणी सिलेक्ट करून तो क्वेश्चन सोडवायचा आहे, ॲक्टिव्हिटी ती सोडवायची आहेत. नाव द नेक्स्ट पॅसेज नो डिकॉलॉग्स कुड कवर द वास्ट एरियाज ऑफ ऑफेन्सेस अँड नो कोर्ट कुड ॲडमिनिस्टर अ लॉ विच गवर्न अवर सोशल सिव्हिलिटीज, our speech, the tilt of our eyebrows and all our moods and to the manners that yes that म्हणजे की येशू ख्रिस्त कोणताही धर्मग्रंथ असो इथं येशू ख्रिस्ताचा दिल्या गेलेला आहे की हा लेसन हा लंडनमध्ये असल्यामुळे साहजिकच येशू ख्रिस्ताच्या ज्या काही 10 आज्ञा जे काही आहेत त्या 10 आज्ञासुद्धा म्हणजे त्या काही प्रार्थना ज्याला म्हणतो आपण कुल कवर द वास्ट एरिया ऑफ ऑफेन्सेस म्हणजे गुन्हेगारीच्या विस्तृत क्षेत्राला सुद्धा अंतर्भाव करू शकत नाहीत. आणि मग कुठलंही न्यायालय असो Now, no court could administer a law which governed our social civilities that आपली जी काही सामाजिक नागरिकता जी काही म्हटला जात असतात ती नागरिकता किंवा आपले अवर स्पीच आपलं बोलणं आपलं भाषण जे काही म्हटलं जात असतात और लॉ विच गवर्न टिल्ट ऑफ अवर आयब्रोज दॅट किंवा मग विशिष्ट अशा पद्धतीचा आपलं पाहण्याचा दृष्टिकोन जो काही म्हटला जात असतो तो पाहण्याचा
दृष्टिकोन, आपली संस्कृती, आपली भाषा, आपलं दुर्वर्तन आणि आपली मनस्थिती जी काही म्हटलं जात असतात किंवा शिष्टाचार याच्यावर नियंत्रण ठेवेल अशा पद्धतीचा कोणत्याही पद्धतीचा एक कायदा जो काही म्हटला नो कुल कोर्ट कुल ॲडमिनिस्टर अ लॉ दॅट, अशा पद्धत कोणताही असा कोर्ट नाही, कोणतंही असा विशिष्ट अशा पद्धतीचं प्रशासन नाही की त्या पद्धतीचा एक कायदा करेल की त्या माध्यमातून त्याच्यावरती आपल्याला बंधन आणल्या जाईल. बट दो we are bound to endorse the verdict against the late man, most people we have a certain sympathy with him that. But though we are bound to endorse the verdict, that endorse म्हणजे समर्थन, verdict म्हणजे निकाल, आणि हे द सिम्पॅथी म्हणजे एक सहानुभूती जी काही म्हटला जात असतात ती सहानुभूती. आणि म्हणून या ठिकाणी की समाज जो काही म्हटला जात असतो त्या समाजाची विशिष्ट अशा पद्धतीची कोणत्याही कायद्यातून अधिक जुना अधिक पवित्र असा सामाजिक संकेत जो काही म्हटला जात असतो तो सामाजिक संकेत या ठिकाणी विशिष्ट अशा पद्धतीची दया देणारा संकेत या ठिकाणी पूर्ण निर्माण होईल. अशा पद्धतीचा कोणतेही सहानुभूती जी काही म्हटला जात असतात ती सहानुभूतीसुद्धा मात्र त्या ठिकाणी आपल्याला दाखवता येणार नाही. किंवा जरी आपण विरुद्ध निकालाचं समर्थन करण्यात जरी बांधील असलो तरी बहुतेक लोकांना त्याच्याबद्दल मनात सहानुभूती असेलच बा असं आपल्याला म्हणता येणार नाही. व्हाईल इट इज ट्रू दॅट देर इज नो लॉ दॅट कंपेल अस टू से प्लीज, देर इज अ सोशल प्रॅक्टिस मच ओल्डर अँड मच मोर सॅक्रेट दॅन एनी लॉ विच एन्जॉयस अस टू बी सिव्हिल दॅट. येस, व्हाईल इट इज ट्रू दॅट, हे खरं आहे की नाव देर इज नो लॉ दॅट कंपेल अस टू से प्लीज दॅट, की आपण कृपया जे काही म्हटलं जात असतात की कृपया आपण प्रत्येक वेळेला एखादी गोष्ट मागत असताना ती आपण तो वर्ड्स यूज करायलाच पाहिजे. याच्याकरता कोणत्याही अशा पद्धतीचा जो कायदा जो काही म्हटला जात असतो तो कायद्याच्या माध्यमातून आपण कोणाला असं करण्यास भाग पाडू शकत नाहीत किंवा म्हणण्याला भाग पाडू शकत नाही. देर इज अ सोशल प्रॅक्टिस मच ओल्डर दॅट. मात्र जर असं जर वाटत असेल तर मात्र आनंद देण्याकरता कोणत्याही कायद्यापेक्षा खूप जुन्या आणि विशिष्ट अशा पद्धतीची प्रॅक्टिस जी काही म्हटला जात असतात ती प्रॅक्टिसच्या माध्यमातून त्या पद्धतीची एक प्रथा जी काही म्हटला जात असतात ती प्रथा मात्र आपण त्या ठिकाणी निर्माण करू शकतो किंवा त्या पद्धतीची एखादी प्रथा त्या ठिकाणी समाजामध्ये आपण निर्माण करण्याला प्रयत्न करू शकतो. And the first requirement of civility is that we should acknowledge of service, please and thank you are the small change with which we pay our wage as social being that. आणि मग सभ्यतेची पहिली जी काही आवश्यकता जी काही म्हटला जात असता and the first requirement of civility is that we should acknowledge a service that. तर काय जर असेल तर मात्र त्या पद्धतीची आपल्याला जी काही सेवा जी काही म्हटला जात असतात ती सेवेची आपल्याला कबुली त्या ठिकाणी द्यावं लागत असतात. दॅट इज फर्स्ट रिक्वायरमेंट ऑफ सिव्हिलिटी दॅट. जर तुम्ही त्या पद्धतीची सर्व्हिस जर दिल्या गेली, तुम्ही जर त्या पद्धतीचं वागल्या गेलेलं असेल तर साहजिकच मात्र त्या पद्धतीचे एक चांगला नागरिक म्हणून त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. प्लीज अँड थँक्यू आर द स्मॉल चेंज विथ विच वी पे अवर वेज ॲज अ सोशल बिईंग दॅट. काय म्हणते की समाजाचं ऋण समाजामध्ये राहत असताना मात्र धन्यवाद, प्लीज, कृपा करून, थँक्यू, धन्यवाद हे जे काही शब्द जे काही म्हटला जात असतात या शब्दाच्या माध्यमातून आपण समाजामधलं ऋण जे काही म्हटला जात असतात ते ऋण मात्र त्या ठिकाणी फेडू शकतो. दे आर द लिटल courtesies by which we keep the machines of life oil and running swiftly. They put our intercourses upon the basis of a friendly cooperation and easy give and take instead of on the basis of a superior dictating to inferior. एक विशिष्ट अशा पद्धतीचं कर्टेसिस ज्याला म्हटला जात असतात. दे आर द लिटल कर्टेसिस बाय विच वी कीप द मशीन्स ऑफ द लाईफ ऑइल अँड रनिंग स्वीटली. येस, इफ यू हॅव टू द वॉन दॅट. आपला जीवन जे काही म्हटलं जात असतं ते जीवन जर आपलं सुरळीतप्रमाणे जर चालायचं जर असेल तर दॅट इज द नीड्स वन ऑफ द मशीन्स हॅव टू बी द रनिंग स्वीटली दॅट. एखादी मशीन जर आपल्याला व्यवस्थितपणे जर चालवायची असेल तर दॅट इज द नीड्स वी हॅव टू द ऑइल दॅट. तर आपल्याला त्या ऑइलची गरज असते, ऑइल त्याला द्यावं लागते. दॅट लाईक टू अवर लाईफ दॅट मशीन. तर आपलं जीवनसुद्धा एक यंत्र आहे आणि आपलं जीवन जर सुरळीतपणे जर चालायचं असेल तर दॅट इज द नीड्स वी हॅव टू बी द ऑइल दॅट. तर
आपल्याला आपलं जीवन सुरळीत चालण्याकरता सुद्धा ऑइलची, त्या तेलाची गरज आहे. अँड विच आर दिस टू द ऑइल दॅट यस दीज आर द कर्टेसीज वर्ड्स दॅट. हे जे काही कर्टेसीज वर्ड्स आहेत, फॉर एक्झाम्पल प्लीज, थँक्यू, हे जे काही शब्द आहेत हे शब्दसुद्धा मात्र आपल्याला जीवनामध्ये आपलं जीवन एक सुरळीत चालण्याकरता त्या पद्धतीचं एक ऑइलचं काम त्या ठिकाणी करत असतात. नाव दे पुट अवर इंटरकोर्स अपॉन द बेसिस ऑफ अ फ्रेंडली कोऑपरेशन दॅट. म्हणजे काय की दीज आर द वर्ड्स दॅट दे पुट अवर इंटरकोर्स. इंटरकोर्स म्हणजे संभाषण. नाव इंटरकोर्स अपॉन द बेसिस ऑफ अ फ्रेंडली कोऑपरेशन म्हणजे लोकांमध्ये, आपापल्या मित्रपरिवारामध्ये विशिष्ट अशा कनिष्ठांना हुकूम देणारे वरिष्ठ असे न राहता एक मैत्रीपूर्ण सहकार्य जे काही म्हटलं जात असतं. अँड इझी गिव्ह अँड टेक इन्स्टेड ऑफ ऑन द बेसिस ऑफ सुपिरियर डिक्टेटिंग टू इन्फेरियर. इन्फेरियर म्हणजे कनिष्ठ, सुपिरियर म्हणजे वरिष्ठ. म्हणजे एक वरिष्ठ किंवा गरीब श्रीमंत जे काही म्हटला जात असतात, तो गरीब श्रीमंत जो काही भाव जो काही म्हटला जात असतो, असा हुकूम जो काही म्हटला जात असतो, किंवा एक वागण्याची पद्धत जी काही म्हटला जात असतात, ती वागण्याची पद्धत मात्र सहज या शब्दाच्या माध्यमातून पूर्णतः नाहीशी झाल्याशिवाय राहणार नाही. एक मैत्रीपूर्ण अशा वातावरण समाजामध्ये निर्माण होऊ शकते. इन्फेरियर अँड टू द सुपिरियर्स आर द सेम स्टेज दॅट. त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे आणि श्रीमंत लोक जे काही म्हटला जात असतात आणि कनिष्ठ लोक जे काही म्हटला जात असतात ते एकाच स्टेजवरती त्या ठिकाणी येऊ शकतात. गिव्ह द importance of a please and thank you taking the help of the exact that. yes, here is the activities that. या ठिकाणी प्लीज आणि थँक्यू हे जे काही शब्द जे काही दिले गेलेले आहेत त्या शब्दाचं विशिष्ट अशा पद्धतीचं महत्त्व जे काही म्हटलं जात असतात ते महत्त्व या ठिकाणी काय आहे हे सांगा असं या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. येस, प्लीज अँड थँक्यूज यू आर द इम्पॉर्टन्स ॲस्पेक्ट वेन गिव्ह अस द आयडेंटिटी ॲज अ सोशियल बिईंग दॅट. समाजामध्ये एक विशिष्ट अशा पद्धती प्रतिष्ठा जर मिळवायचं असेल तर दॅट लाईक फॉर दीज आर द वर्ड्स वी हॅव टू द गिव्ह अस दॅट. तर आपल्याला या शब्दाच्या माध्यमातून काहीतरी मिळत असतात. देर आर द लिटल कर्टेसीज वर्ड्स बाय विच वी कीप द मशीन्स ऑफ लाईफ ऑइल अँड रनिंग स्वीटली दॅट. आणि जरी हे शब्द लहान जरी असतील परंतु मात्र या शब्दाचा उपयोगाच्या माध्यमातून आपलं जीवन मात्र सुरळीत चालवण्याकरता आपल्याला या शब्दाची मदत होत असतात. देअरफॉर देर आर द वर्ड्स आर रेफर टू द मॅजिक वर्ड. आणि म्हणूनच या शब्दाला एक विशिष्ट असे जादुही शब्द म्हणून त्याला म्हटल्या गेलेलं आहे. इट इज अ व्हेरी वल्गर माइंड दॅट वुल्ड विश टू कमांड वेअर द कॅन हॅव द सर्व्हिस फॉर आस्किंग अँड हॅव इट विथ विलिंगनेस अँड गुड फिलिंग इन्स्टेड ऑफ द रिझन. म्हणजे हे खूप अरसिक असं मन आहे. येस, इट इज द व्हेरी वल्गर दॅट विशिष्ट असं विल विश टू द कमांड व्हेअर ही कॅन गिव्ह द सर्व्हिस ऑफ आस्किंग दॅट. जो आदेश जो काही म्हटला जात असतो त्या आदेश देण्याची प्रत्येकाला एक इच्छा असते. व्हेअर ही कॅन हॅव द सर्व्हिस फॉर आस्किंग दॅट, जिथे त्याला विचारण्याची सेवा मिळते आणि रागाऐवजी हॅव इट विल विलिंगनेस अँड गुड फिलिंग इन्स्टेड ऑफ द रिझेंटमेंट दॅट. मग राग जो काही म्हटला असतो तो राग जर आपल्याला दूर जर करायचा असलं तर तत्परतेने चांगल्या भावनेने मात्र तो आपोआपच त्या पद्धतीचं या वर्डच्या माध्यमातून आपला तो रागसुद्धा मात्र तो स्वीकारत असतो. नाव हिअर इज टू द पॅसेज हॅज टू द completed that few activities has to the given in this to the passage will be tried to you solve in our to the next book notebook. And now the next part will be soon on the my channel Ranjay Choudhary. Okay.